रसिक हो, नमस्कार. मी विद्या पराडकर, पुणे. कुसुमाग्रजांच्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करते व माझ्या आजच्या कविता सादरीकरणाला सुरुवात करते. प्रस्तुत कविता ही माझ्या रंगपाखरांचे या काव्यसंग्रहातून घेतली आहे. कवितेचे शीर्षक आहे हे नवयुवका. हे नवयुवका. हे नवयुवका, भारत मातेच्या भाग्यविधात्या, तुला भारताचे भविष्य घडवायचे आहे. उद्याच्या भारताचा शिल्पकार तुला व्हायचे आहे. भारताचे भविष्य तुला घडवायचे आहे. सत्य दर्शन तुला घडवायचे आहे. सद्धर्माचे सुदर्शन करी घ्यायचे आहे. न्यायाच्या कुंचल्याने अन्यायाचे चित्र तुला मिटवायचे आहे. भारताचे भविष्य तुला घडवायचे आहे. भारताचे भविष्य तुला घडवायचे आहे. सन्मार्गाचा उद्गाता तुला व्हायचे आहे. त्याकरता कटू सत्याचे घोट तुला पचवायचे आहे. भारताचे भविष्य तुला घडवायचे आहे. हुंडाबळीच्या विरुद्ध तुला लढायचे आहे. रूढीग्रस्त काट्यातून जीवनाचा गुलाब तुला फुलवायचा आहे. भारताचे भविष्य तुला घडवायचे आहे. षड्रिपूंवर मात करून तुला अजिंक्य व्हायचे आहे. षड्रिपूंवर मात करून तुला अजिंक्य व्हायचे आहे. पैल तीराकडं जायचं आहे. शुद्ध चारित्र्यानं मानव्याचा प्रवास तुला करायचा आहे. भारताचं भविष्य तुला घडवायचं आहे. व्यक्तीच्या कर्तृत्वाला तुला योग्य मूल्य द्यायचे आहे. व्यक्तीच्या कर्तृत्वाला तुला योग्य मूल्य द्यायचे आहे. हरवलेल्या मानव्याला तुला प्रस्थापित करायचे आहे. भारताचे भविष्य तुला घडवायचे आहे. भारताचे भविष्य तुला घडवायचे आहे. मानवतेच्या मंदिराचा तू नंदादीप आहेस. मानवतेच्या मंदिराचा तू नंदादीप आहेस. त्यागाच्या ज्योतीनं तुला आसमंत उजळायचा आहे. त्यागाच्या ज्योतीनं तुला आसमंत उजळायचा आहे. भारताचे भविष्य तुला घडवायचे आहे. भारताचे भविष्य तुला घडवायचे आहे. धन्यवाद.